दादा महिला पुढे येतील, महिला पुढे या, लहान मुलं पुढे या, जेंट्स त्या साईडला, दादा त्या साईडला जा, चंबी घेणं त्यांना बॅक साईड, महिला पुढे या, महिला पुढे या, मुलांना जेंट्सला तिकडे साईडला घ्या, हा पाठ स्वागतम सुस्वागतम अखिल विश्वाला मांगल्याचं वरदान देणारे मंगलमूर्ती श्री गणराय, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती श्री शिवराय, सार्वजनिक गणेशोत्सवाचे प्रणेते लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांना विनम्र अभिवादन करून दत्तनगर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आलेल्या सर्व गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत करीत आहे. मंडळ यावर्षी 32व्या वर्षात यशस्वी पदार्पण करीत आहे. यावर्षी सादर करीत आहोत माहितीपट कथा गणेशोत्सवाची. कथा गणेशोत्सवाची. श्री गणेशांचे प्रथम दर्शनी रूप पाहिले तर त्यांचे गजरूपी विशाल मस्तक आपल्याला मोठ्या विचारांचे प्रतिनिधित्व करताना दिसतात. त्याचवेळी त्यांचे लहान डोळे तीक्ष्ण दृष्टी आणि एकाग्रतेचे प्रतिनिधित्व करतात. आज पुण्याचे ग्रामदैवत म्हणून श्री कसबा गणपतीची ओळख आहे. पुण्याच्या सार्वजनिक गणेशोत्सवात कसबा गणपतीला मानाचे पहिले स्थान आहे. शिवाजी महाराजांनी बालवयातच पुण्यात पहिला गणेशोत्सव सुरू केला. त्याची वाढ प्रतिपश्चंद्र रेखेव म्हणजेच सतत वाढतच राहिली. शहाजीराजे भोसले यांनी 1636 साली पुण्यात लाल महाल बांधला तेव्हा जिजाबाईंनी या गणरायांच्या स्थापनेसाठी मंदिर बांधले. जिजाऊंना स्वप्नात गणपतीने दृष्टांत दिल्याने त्यांनी या गणपतीची स्थापना केली असे म्हटले जाते. श्री गणेश हे पेशव्यांचे कुलदैवत. पेशव्यांच्या काळातही गणेशोत्सव धूमधडाक्यात आणि मोठ्या प्रमाणात साजरा होत असे. जेम्स वेल्स हा एक चित्रकार जेव्हा पुण्यात आला तेव्हा गणेशोत्सवाचे दिवस होते. गणेशोत्सवकालीन चैतन्यमय आणि लगबगीच्या वातावरणाने जेम्स वेल्स अक्षरशः दिपून गेला. संपूर्ण पुण्यात गणेशोत्सवाच्या निमित्ताने करण्यात आलेली आरास, वाड्यातील दिव्यांची रोषणाई, सोबत विविध बंगवानांचा भरवणारा धुमधुमाट अशा वातावरणाने जेम्सला मोहून टाकले. पेशवेकालीन गणेशोत्सवाच्या नोंदी असलेली अस्सल कागदपत्र आज उपलब्ध नाही, पण जेम्स वेल्सच्या डायरीतून तत्कालीन गणेशोत्सवांची एक झलक आपल्याला दिसून येते. लोकमान्य टिळकांनी 1894 साली सार्वजनिक गणेशोत्सव